डाब मिलले मात्र आज काय तर आपल्याकडे मग आता हो मुखोली डाब मिलले बोली नन ना या डाबून तर नंबर मिळते डाबू तिथे असंच नाही मासे आम्ही दिलो सकाळी कणारे आम्ही खाली करून असं का खाली करून दिलो खाली गेलो नाही गोटा उलटा दिला कोणी बघा का गोटा उलटा दिला की आम्हाला गण्याकडे करायचं नाही चला सन्मा करू गाडी असं बघा ए मनोज ए यार तू आला तू दोन मार तू काय बोले तू काय चढ के हा बना तू बोली पाच लोकांचा बोललो ते छोटा ती लोक कसा फुटबॉल मारतो ना असं पहिला मी नवा करा दाम काढवाय त्याने सिनेमा हॉटेल नंबर सुनाई भी बोला के देखो नीलो को देखो नीलो को देखो